करणं ह्या सगळ्यात महत्वाचं. आणि म्हणून मी शासनाचा जरी प्रतिनिधी असलंय सत्तेमधलं तरी माझी जबाबदारी आहे ज्या ठिकाणी अन्याय होता जे प्रश्न ते सरकारच्या दरबाराकडे मांडणं, त्या यंत्रणेकडे मांडणं आणि त्या यंत्रणेतनं त्या ठिकाणी न्याय मिळवून देणं, ही भूमिका माझी जोरदार भूमिका. आणि मी म्हणून 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी ही व्यवस्था झाली नाही आणि त्याचबरोबर अधिकाऱ्यांनी बैठक घेऊची, त्या संबंधित अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी स्तरावर प्रांताधिकारी स्तरावर ही बैठक होणं गरजेचं आहे. हे जे सगळे यंत्रणा त्या यंत्रणेका एकत्र घेऊन म्हणजे लाईट व्यवस्था असतात, नगरपालिकेचे सीओ असतात, मुख्याधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील, नॅशनल हायवेचे अधिकारी असतील, बीएनसीचे अधिकारी असतील, याच्यावर एक संपूर्ण एक बैठक करून याच्यावर निर्णय काढणं गरजेचा आहे. कारण गेली 2016 पासून आणि गेली वर्षभर म्हणजे 16 पासून झालेली ही प्रक्रिया सुरू, त्याच्यानंतर प्रत्यक्षात सुरुवात झालेली काम आणि त्याच्यापासून होणार आज माती सुद्धा किती धूळ खातो आपण, घ्या ना तुम्ही. प्रत्येक म्हणजे जीवनात सुद्धा धोकादायक आहे ना. आता माती काम चालू असताना पाणी मारत नाही, धुळीचा साम्राज्य झाला. त्या धुळीत सुद्धा आम्ही गेले अनेक वर्ष सहन करतो. याच्यातनं अनेक आजार होऊ शकतात निर्माण, टीबी सारखं होऊ शकतात, अनेक आजार होऊ शकतात. पण या सगळ्या गोष्टींका लोक त्या ठिकाणी सहन करतात. त्याच्या मागची लोकांची भावना काय की विकास होतो, एक रस्तो होतो, ही भूमिका आम्ही स्वीकारली आहे, ती मानसिकता आमची. पण त्या विकासाच्या नावाखाली जर तुम्ही लोकांना चिरडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मानसिकता त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं ही गरज आहे. याच्यासाठी आवाज उठवला आणि येत्या 8 दिवसात ही जर व्यवस्था झाली नाही, आमच्यामध्ये दुरुस्त झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, जन आंदोलन करू. आणि माझा इथल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना आव्हान, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं अन्याय झालं ते सगळे एकत्र या, आपण एकत्रितपणे त्या ठिकाणी लढू, या सगळ्या म्हणजे मनमानी यंत्रणेच्या विरुद्ध उभं करू.